निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. नमस्कार. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा या विशेष कार्यक्रमामध्ये मी विनायक गावस आपलं स्वागत करतो. आज आपण शहरातल्या अशा एका मंदिरात आलो आहे, जे एकमेव मंदिर आपल्याला संपूर्ण सावंतवाडी शहरात पाहायला मिळतं. ते म्हणजे मुरलीधराचं मंदिर, जे तुम्ही माझ्या मागे पाहू शकत असाल. अगदी संस्थानकालीन इतिहास या मंदिराला लाभलेला आहे. 1791च्या सुमारास हे मंदिर या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. अगदी विविध कार्यक्रम या ठिकाणी होतात. श्रावण महिन्यात सुद्धा विशेष अभंग भजन असतील, आरती असतील, असे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे गोकुळाष्टमी आणि जन्माष्टमीनंतर होणारा गोकुळ काळा दहीकाला असेल, हे उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात होतात. याबद्दलच आपण माहिती घेऊया इथल्या ठाकूर यांच्याकडनं. गोकुळाष्टमी आणि दहीकाला हे दोन उत्सव जेव्हा होतात, त्या उत्सवाला शहरवासीय या मंदिराला आवर्जून भेट देतात. एक वेगळी परंपरा शहरात या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्याला माहिती देण्यासाठी इथलाच सिद्धिविनायक ठाकूर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल या मंदिराबद्दल? किती वर्ष जुनं हे मंदिर आहे आणि तुम्हाला काय याबद्दलची माहिती? हे 1700 सालातलं मंदिर आहे. 1791मधलं. कोणी स्थापन केलं काही तेवढी कल्पना नाही, म्हणजे वडिलांना पण तेवढं काय माहिती नाही. आणि म्हणजे जेव्हा म्हणजे आमचे पूर्वज, मग नंतर आजोबा नंतर बाबा, मग बाबांनी हळूहळू मग ते हे करून चालू केलं. आणि जेव्हा बाबा गेले तेव्हापर्यंत त्यानंतर मग माझी आई आणि आता सध्या आम्ही करतो सगळं उत्सव. कोणकोणते उत्सव असतात इथे? आता श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यात कोणते असतात किंवा इतरही विविध उत्सव होताना आम्ही पाहतो, तर हे उत्सव कुठले असतात? इथला मेन उत्सव म्हणजे हा गोकुळ अष्टमी. मानाची दहीहंडी पहिली इथं फुटते आणि मग सावंतवाडी शहरात फुटते. आणि इथं 2 दहीकाले असतात आणि एक मे महिन्यातली महापूजा असते, सत्यनारायणाची पूजा. असे उत्सव असतात. श्रावण महिन्यात असं काय वेगळं काही नाही, हेच उत्सव असतात असं. नक्कीच एक सावंतवाडीतलं असं एकमेव मंदिर असेल मुरलीधराचं, की शहरात अजून पाहायला नाही मिळत. अनेक भक्तजण इथे येत असतील. तुमचा काय अनुभव आहे या देवस्थानाबद्दल किंवा मंदिराबद्दल? अनुभव म्हणजे माझे वडील 13 वर्षाचे असल्यापासून ते इथं होते, म्हणजे पूजा करत होते. तेव्हा हे काही नव्हतं. हे वगैरे माझ्या मिस्टरांनी केलं, पण तेव्हा हे एवढंच होतं फक्त. आणि म्हणजे 13 लहान असल्यापासून ते इथं काम, ते म्हणजे लग्न, मी असं म्हणजे सगळं काही जी वाटचाल आहे ते इथंच. म्हणजे कुठेही बाबा आमचे असं बाहेर म्हणा किंवा कुठे राहिला असं आम्हाला माहिती नाही. फक्त आणि फक्त देव हा. आणि म्हणजे जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून मी म्हणजे माझ्या वडिलांना बघत होते की हे म्हणजे देवपूजा म्हणा किंवा काय म्हणा, हे अगदी नित्य नियमाने, जे त्याच्यात खंड नाही आणि कोणाची मदत नाही असं. म्हणजे बाबा माझे प्लंबर होते, दिलीप सावंत. त्याच्यामुळे म्हणजे काय त्यांचं काम व्यवस्थित ॲडजस्ट करून मग सगळं हे पहिला त्याचा उत्सव, मग बाकीचं काम, असे होते. आणि त्याच्यानंतर 2015मध्ये वडील गेले. त्याच्यानंतर माझ्या आईने सगळं सांभाळलं. हे म्हणजे एकटी बाई, तिने हे म्हणजे हे केलं. लोकांनी पण खूप नावं ठेवली की म्हणजे एखादी बाई कसं काय देवाची पूजा करते वगैरे. आता हल्ली आम्ही ब्राह्मण लावले, पण नाही, माझ्या आईने सगळं स्वतःच्या हिमतीने केलं. कोणाचीही मदत नाही, जे फॅमिली असून पण कोणाची मदत नाही असं. नक्कीच. आता कोणते इथे उत्सव असणार आहेत त्या काळात? अष्टमी त्यानिमित्त काय कार्यक्रम असतील? कार्यक्रम म्हणजे रोजची आपली ती ब्राह्मण येऊन पूजा करतात आणि मानाची दहीहंडी असते. हो, विशेष. हो असं. नक्कीच. आपण पाहतोय तर शहरातलं असं एकमेव असं मुरलीधराचं मंदिर आहे. आणि थेट गाभाऱ्यातनं आपण पाहू शकत असाल तर समोरच मुरलीधराची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते.
अगदी सगळे शहरवासीय आणि श्रीकृष्ण भक्त गोकुळाष्टमी असेल किंवा दहीकाला असेल या दिवशी या मंदिरामध्ये नतमस्तक होताना आपल्याला पाहायला मिळतात. गोकुळाष्टमीच्या दिवशी इथे भजन आरती होते. आरती झाल्यानंतर समोरच मानाची दहीहंडी उभारली जाते आणि ही दहीहंडी फोडल्यानंतरच शहरातल्या सगळ्या दहीहंड्या फोडल्या जातात. असा एक वेगळा उत्सव या निमित्तानं पाहायला मिळतो. असं हे शहरातलं अगदी साधारणतः 250 वर्ष ची परंपरा लाभलेलं 200-250 वर्ष वारसा आहे जपतं इथलं कुटुंब असं हे मंदिर मुरलीधराचं मंदिर आपल्याला सावंतवाडीत पाहायला मिळतं. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा.